तुम्ही बघत असाल की आज इथे पुष्कळ साऱ्या वाट्या आहेत. म्हणजे सॉसेस पण आहेत, व्हेजिटेबल्स पण आहेत, कॉर्न पण आहे, चिकन आहे, राईस आहे, नूडल्स आहेत. तुमच्याही मनात काहीतरी विचार आला असेल की आज ताई नक्की दाखवणार आहे काय. आजची रेसिपी आहे आपली नॉनव्हेज सिझलर. तर ही सिझलरची रेसिपी बघता बघता तुम्ही मध्ये व्हिडिओ ऑफ करू नका, बघत राहायचं आहे. कारण ह्याच्यामध्ये एक स्टोरी आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत तुम्हाला इथे लक्ष द्यायचं आहे. आता आपण सुरुवात करूया. नॉनव्हेज सिझलर आहे, तर आपण सुरुवातीला चिकन घ्यायचे आहे. इथे चिकनचे मी ब्रेस्ट पीस घेतलेले आहेत, अगदी म्हणजे बोनलेस आहेत ते घेतलेले आहेत. आणि मोठे मोठेच ठेवणार आहे मी, ते ह्यात घेऊया. आणि ह्यात घेऊया आता 1 टीस्पून सोया सॉस आणि चिली सॉस घ्यायचं आहे 1 टीस्पून. 1 टीस्पून आलं आणि लसूणची पेस्ट, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर छोटे पीसेस घ्यायचे असेल तर तुम्ही ह्याचे हाफ पीसेस पण करू शकतात, पण सिझलरच्या प्लेटमध्ये एक असा मोठा पीस असतो म्हणून मी असे मोठे घेतलेले आहेत. आता आपण हे 10 मिनिटं बाजूला ठेवायचे आणि सगळ्या भाज्या कट करून घ्यायच्यात. आपण आता हे बेल पेपर कट करून घेऊया. पण इथे कंपल्सरी नाहीये की तुम्हाला रेड आणि येलो कलरचीच बेल पेपर यूज करायला पाहिजे. तुम्ही साधी सिमला मिरची घेतली तरीही चालेल, कारण आपण अगदी हे घरगुती सिझलर बनवतोय आणि तेही नॉनव्हेज. तर आपण आता हे कट करून घेऊया. म्हणजे ही आपण थोडीशी मोठी कट केली, ही थोडीशी बारीक कट करायची. आपण इकडे ह्यासाठी बेल पेपर्स घेतोय, म्हणजे सिमला मिरची घेतोय, कारण आपण चायनीज फ्राईड राईस आणि नूडल्स करणार आहे त्यासाठी. आता आपण रेड कलरची कट करून घेऊया. हे पण सेम करायचंय. एक जी आहे ती थोडंसं बारीक करायची आणि ह्या थोड्याशा जाड आणि लांब्या कापायच्या. ही डिश ना खूप कलरफुल असते आणि मला खूपच आवडते आणि इतकी छान दिसते ना. आता आपण बेबी कॉर्न कट करून घेऊया. हे जास्त पातळ नाही कापायचे, हे जरासे मोठेच ठेवायचे आपल्याला. आता आपण काय करूया, ह्या प्लेटमध्ये सगळं कटिंग केलेलं छानपैकी ठेवून देऊया. म्हणजे तयारी असली की काय होतं, रेसिपी पटकन होते आपली. हे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगते. कॉर्न घेतलेले आणि ह्याच्यात ना तुम्ही बटाटे पण घेऊ शकतात, म्हणजे फ्रेंच फ्राईज पण करू शकतात. पण फ्रेंच फ्राईज कसे करायची हे मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलं आहे, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ती लिंक मिळणार आहे. पण ह्यात मी मुद्दामून ते बटाटे घेतलेले नाही, फ्रेंच फ्राईज घेतलेले नाही आहेत, कॉर्न घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, अगोदर गॅस सुरू करूया. थोडंसं तेल घेऊया, 1 टेबलस्पून. आणि आपण जे हे 10 मिनिटापूर्वी चिकनला मॅरिनेशन करून ठेवलं होतं ना, ते हे पीसेस आपण ह्यात घालूया. आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि हे थोडंसं शिफ्ट करून घेऊया. हे इकडे ठेवूया. हा गॅस सुरू करूया. आता आपण बनवूया फ्राईड राईस आणि नूडल्स. आता जनरली काय करतो आपण, तुम्हाला सगळ्यांनाच फ्राईड राईस आणि नूडल्स बनवता येतात, तरी आपण प्रत्येक वेळेला व्हिडिओ तो पूर्ण बघत असतो, बरोबर. आणि आपण जेव्हा फ्राईड राईस बनवतो किंवा नूडल्स बनवतो तेव्हा आपण काय करतो, पातीचा कांदा घेतो, कोबी घेतो, नंतर सिमला मिरची आणि गाजर, आणि त्याच्याच बरोबर आपण सॉसेस घेतो. पण आपण सिझलर बनवताना आपण हा प्लेन बनवणार आहोत, म्हणजे प्लेन नूडल्स आणि प्लेन फ्राईड राईस. कारण आपल्याला एक वेगळा सॉस बनवायचा आहे, जो मी आज तुम्हाला दाखवणार आहे, ब्लॅक पेपर सॉस. तर चला पटकन आपण आधी फ्राईड राईस करायला घेऊया. गॅस सुरू करूया. आपण घेऊया 2 टेबलस्पून तेल. आधी आपण आलं लसणाची पेस्ट घालूया थोडीशी, अर्धा टीस्पून. म्हणजे थोडीशी परतून घेऊया आपण. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि पटापट सगळं घालायचं आहे. आधी स्प्रिंग ऑनियन जाईल, पातीच्या कांद्याची पानं जातील, थोडासा गाजर कापलेला आपण मी उभा कापून घेतलेला आहे, छानपैकी दिसायला खूप कलरफुल आणि छान दिसणार आहे. सिमला मिरची कापून घेतली आहे, बेल पेपर म्हणतात त्याला, ती रेड घेतली. त्यानंतर येलो घेतली. आता ह्यात घालूया अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे. आता हे परतायचं आहे आपल्याला. आता गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि हे परतून घ्यायचे. अगदी पटकन आणि झटकन होणारी रेसिपी आहे, फक्त एवढंच की सगळी तयारी पाहिजे आपली. आता आपण ह्याच्यामध्ये हा मी शिजलेला राईस घालणार आहे. हा एका रेसिपीसाठी नाही आहे, ही तुम्ही डिश 4-5 जण खाऊ शकतात, म्हणून तेवढा राईस केलेला आहे मी. हे झालेलं आहे, छान असा मिक्स झालेला आहे, बघा किती कलरफुल आणि मस्त दिसतोय. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हे बाउलमध्ये शिफ्ट करूया, कारण त्यातच आपल्याला नूडल्स बनवायचे आहेत. आता पुन्हा आपण घेऊया 2 टेबलस्पून तेल. इथे घेऊया आपण पातीचा कांदा, थोडीशी कांद्याची पात, थोडासा गाजर, त्यानंतर काळी मिरी पावडर अर्धा चमचा, मीठ चवीप्रमाणे, बेल पेपर्स घेतलेली येलो आणि रेड कलरची ती घेतोय.
पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, आपल्या घरात जर हिरवी सिमला मिरची असेल ती तुम्ही यूज केली तरीही चालणार आहे, कारण सिझलर हे थोडं कलरफुल खूप सुंदर दिसतं म्हणून मी घेतलेलं आहे. ह्याच्यात पण आपण कसले सॉस घालत नाहीत, प्लेन करतोय. आता मला तुम्हाला काय सांगायचं आहे, आपण सिझलर करतो ते आपल्याला कसं वाटतं बापरे सिझलर आपण घरी करणार, पण हे शक्य आहे ना. तुम्हाला चायनीज तर येतं करता, फ्राईड राईस करता येतो, नूडल्स करता येतात, एखादं तुम्ही व्हेज कटलेट करू शकतात व्हेज रेसिपीला, आणि नॉनव्हेजला तुम्ही चिकन घालू शकतात. आता आपण ह्यात घालूया नूडल्स. ह्या मिक्स करायच्यात. थोडासा पातीचा कांदा घालूया वरून. आता हे झालेलं आहे, गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. आता मी इथे बेल पेपर घेतले, ते थोडेसे बटरमध्ये मला सॉते करायचे आहेत, अगदी हलकेसे. तर आता आपण बटर घेऊया इथे थोडासा. एक गाजर घेतले मी उभा चिरलेला, तो घालते. गाजर जे आपण सॉते केलेले ते काढून घेऊया. आणि ह्याच बटरमध्ये आपण घेतो इकडे बेबीकॉर्न घेतलेत, ते आपण सॉते करून घेऊया. हे पण पटकन आपण सॉते करायचं, कारण हे मी 3/4 कुक केलेले आहेत बेबीकॉर्न्स. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. अजून थोडंसं बटर घालूया. आपण रेड बेल पेपर आहे ते घालूया. पुन्हा ते सॉते करून घ्यायचे, पूर्ण शिजवायचे नाही आहेत आपल्याला. आता हे काढून घेऊया. पुन्हा थोडं बटर घेऊया आणि ह्यात येलो बेल पेपर घेऊया. हे पण काढून घेऊया. आता मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लॅक पेपर सॉस. ह्यात वेगवेगळे सॉस असतात, इटालियन असतो, कॉन्टिनेंटल असतो, त्याच्यानंतर गार्लिक असतो, पण मला हाच आवडतो. आता काय झालं माहिती आहे, मधल्या काळामध्ये खूप सिझलरचं फॅड होतं आणि त्याला आमच्या घरचे पण माझ्या मुलांनाही आवडतं. म्हणजे चला आई आपण हॉटेलमध्ये जाऊया आणि सिझलर. आणि सिझलर सगळ्या हॉटेलमध्ये मिळत नाही, ठराविकच हॉटेल्समध्ये, आणि ते खूप छान मिळतं. तर आम्ही सगळे गेलो, पण तुम्हाला सांगते ना, सिझलर खायला तुम्ही गेलात हॉटेलमध्ये तर 4 जण जर गेलो तर एवढं मोठं बिल येतं. पण तेच जर आपण घरी सिझलर बनवलं तर निम्म्याहून निम्मे खर्च आपण 10 जण आरामात खाऊ शकतो. तर आता आपण सॉस बनवायला सुरुवात करूया. आपण इथे 1 कप पाणी घेऊया. आता घेऊया 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. आता बघा, हे सगळं मी पाण्यामध्ये मिक्स करणार आहे, कारण कॉर्नफ्लॉवर जेव्हा आपण यूज करतो तेव्हा ते नेमकं थंड पाण्यामध्ये मिक्स करायचं असतं. जर गरम पाण्यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातला तर त्याच्या गठ्ठे गठ्ठे होतात. यानंतर ह्याच्यामध्ये जाईल 1 टेबलस्पून सोया सॉस. आता हे थोडंसं मिक्स करायचं आहे. आता आपण ह्यात घालूया काळा मिरी पावडर 1 टीस्पून. मस्तपैकी छान जरा स्ट्रॉंग होतो हा. त्यानंतर 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट आणि मीठ थोडंसं चवीप्रमाणे. आता हे मिक्स करायचं आहे सगळं, आणि मिक्स करून घ्यायचं, नाही आता कॉर्नफ्लॉवर तळाला बसून राहतो. हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात जाईल 1 टीस्पून व्हिनेगर आणि 1 टेबलस्पून चिली सॉस. एक एक पदार्थ घाला आणि मग तो मिक्स करा, म्हणजे ते सोपं जातं. आता हे मिक्स करायचं आहे. हे मिक्स छानपैकी झालेलं आहे. आता आपण गॅस सुरू करूया आणि ह्यात घेऊया 1 टीस्पून तेल. जास्त तेल घ्यायचं नाही. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्यात पातीचा कांदा आहे तो घाला. तुमच्याकडे साधा कांदा असेल तरी तुम्ही घातलात तरीही चालेल, पण आपण जेव्हा हे 2 पदार्थ करणार आहेत फ्राईड राईस आणि नूडल्स, तेव्हा आपल्याकडे थोडासा पातीचा कांदा राहणारच आहे. हलकंसं परतायचं आहे, जास्त परतायचं नाही की तो शिजवून वगैरे द्यायचा नाही आहे. आता आपण त्यात हे मिश्रण घालूया कॉर्नफ्लॉवरचं जे केलेलं आहे ते, आणि ह्याला छान उकळी येऊन द्यायची आहे आणि हे सतत हलवत राहायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. नुसतं असंच विदाऊट हलवता ठेवायचं नाही, नाहीतर मी तळाला लागून करपणार ते. आणि जेव्हा कॉर्नफ्लॉवर शिजतो, पुन्हा इथे टीप, जेव्हा कॉर्नफ्लॉवर शिजतो तेव्हा तो ट्रान्सपरंट होतो, म्हणजे समजायचं की तुमचं जो पण पदार्थ आहे तो तयार झालेला आहे. आपला सॉस रेडी आहे. थिक पण झालेला आहे, ट्रान्सपरंट पण झालेलं आहे. बघा तुम्ही दिसेल तर इकडे तुम्हाला छान असं ट्रान्सपरंट झालेलं आहे, म्हणजे आपलं हे रेडी आहे. जास्त घट्ट होईपर्यंत उकळायचं नाही आहे. पूर्णपैकी शिजलेला सॉस आहे हा. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण सुरुवातीला चिकन साईडला शिजायला ठेवलं होतं, ते बघूया शिजलंय का. हो, चिकन शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपल्याला सिझलरची प्लेट सजवायची. त्यासाठी काय करायचं, आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि यात थोडंसं बटर लावूया ह्याला. आता हे जे मला सगळं शिकवलं ना, हे माझ्या मॅडमनी शिकवलं आहे. मी हा सिझलरचा प्रॉपर क्लास केला होता, कारण आमच्या घरी सगळ्यांना खूप सिझलर आवडतं आणि मलाही आवडतं म्हणून. तर तुमच्याकडे जर घरी सिझलरच्या प्लेट्स नसतील तर तुम्ही तुमच्या फ्राय पॅनवरती लावू शकतात, किंवा कसंही तुम्ही प्लेट्समध्ये पण सगळं गरम करून घेऊ शकतात. ह्यासाठी की थोडीशी प्लेट ती छान गरम करून घ्यायची. नंतर आपल्याला ह्याला कोबीचा बेड असतो, तर ही कोबीची पानं अशी ठेवायची आपल्याला. आता इथे आपण एक चिकनचा पीस ठेवूया. त्यानंतर इकडे आपण
सगळे सॉते केलेले गाजर, बेल पेपर्स आणि कॉर्न्स होते, बेबी कॉर्न, ते असे ठेवायचेत. इथे आपण थोडासा राईस घालूया. आता आपण नूडल्स घालूया ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यावर जाईल सॉस. बघा, सॉस करून ठेवायचा. आता तुम्हाला असं वाटत असेल की आज साईनी एवढी मोठी रेसिपी दाखवली, बापरे किती वेळ लागणार आणि किती इन्ग्रेडियंट्स, पण सगळी पूर्वतयारी असेल तर तुमची रेसिपी झटपट होते आणि तुमचे पाहुणे पण खुश होतात. तर ह्याच्यावर आपण टाकूया सॉस. हा सॉस थोडासा तिखट होतो. हा ब्लॅक पेपर सॉस आहे, काळा मिरी जास्त घातली आहे. आपण ह्याच्यात थोडंसं हा सॉस घालूया. आता ही प्लेट बऱ्यापैकी गरम झालेली आहे. आता साईडने आपण बटर सोडूया. अशा प्रकारे आपली सिझलर प्लेट तयार आहे. ही गरम गरम खायची असते. आता गॅस बंद करायचा. छानपैकी स्मोक आलेला आहे आणि आता ही उचलून ठेवायची आपल्याला आणि ही ह्यात ठेवायची. गरमागरम नॉनव्हेज सिझलर तयार आहे आणि ही तुमची खास फरमाईश होती, तर ही बनवायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.